हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नाचणीचा डोसा आणि एक वेगळं वाटण तयार करून केलेली चमचमीत अशी वाटाण्याची आमटी म्हणजे वाटाण्याचा रस्सा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी भिजवलेले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत। आता हे आपण कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घेऊया। इथे एक मी मोठा कांदा घेतला आहे, त्याला सुरीने मी कट मारून घेतला आहे थोडासा। इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे। एक मोठा इथे मी टोमॅटो घेतला आहे। तर गॅसवर मी जाळी ठेवून कांदा, टोमॅटो आणि खोबरं ठेवलेलं आहे भाजण्यासाठी। आणि इथे मी 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या भाजायला ठेवल्या आहेत। तर हे आपलं सगळं साहित्य व्यवस्थित असं मी भाजून घेतलं आहे। हे बघा, आता हे थोडंसं मी धुवून घेतलेलं आहे कारण आपण गॅसवर हे भाजलेलं आहे म्हणून। आता याचे आपण बारीक तुकडे करून असे मिक्सरमध्ये घालून घेऊया। तर यात मी थोडीशी ओली कोथिंबीर घालून घेते आणि पाणी न घालता आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे। आता आपण आमटी फोडणी घालूया। त्याकरता इथे मी गॅसवर मातीच्या भांड्यात थोडंसं तेल घालून ठेवलेलं आहे। तेल गरम झाल्यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। तर कांदा इथे आपला तेलावर व्यवस्थित असा परतून झालेला आहे। यातच आपण वाटलेलं वाटण घालून घेऊया। तर आता हे वाटणसुद्धा आपल्याला थोडंसं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे। वाटण थोडंसं मी तेलावर परतून घेतलेलं आहे। आता यातच आपण थोडेसे मसाले घालून घेऊया। इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे। आता हे सगळे मसाले आपल्याला तेलावर छानपैकी परतून घ्यायचे आहेत। तर इथे आपले मसाले व्यवस्थित असे परतून झालेले आहेत। यात आपण आता उकडून ठेवलेले वाटाणे घालून घेऊया आणि यात मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे। तर तुम्हाला दाट किंवा पातळ रस्सा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी घालून क्वांटिटी पातळ किंवा जाडसर करू शकता। इथे मी चवीपुरते मीठ आणि चिमूटभर साखर घालून घेतलेली आहे। तर याला उकळी आल्यावर आपली आमटी इथे तयार झालेली आहे। तर आता आपण डोशासाठी डाळ भिजत घालून घेऊया। इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे। ही स्वच्छ धुवून आपल्याला 4 ते 5 तास भिजत घालून ठेवायची आहे। आणि डाळ वाटायच्या 10 मिनटं आधी आपल्याला 1 कप पोहे इथे स्वच्छ धुवून भिजत घालून घ्यायचे आहेत। इथे 6 तास मी डाळ व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे। आता आपण मिक्सर जारमध्ये थोडी थोडी डाळ घालून ही बारीक अशी वाटून घेऊया। तर डाळ वाटत असताना मी डाळ भिजवलेलं पाणीच इथे वापरलेलं आहे। आता आपली सगळी डाळ वाटून झालेली आहे। याच भांड्यात आपण भिजवलेले पोहे घालून घेऊया आणि हे पोहेसुद्धा आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत। तर वाटण आपलं सगळं इथे झालेलं आहे। आता इथे मी 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे। तुम्ही याऐवजी तुमच्याकडे नाचणी असली तर डाळ भिजत घालतानाच 2 कप नाचणी तुम्ही भिजत घालू शकता। तर यात मी नाचणीचं पीठ मिसळून घेतलेलं आहे। तर हे आता आपल्याला हाताने सगळं साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचे आहे। तर हाताने मिसळल्यामुळे याला छान फर्मेंट व्हायला पीठ मदत होते आणि गुठळ्यासुद्धा आपल्या व्यवस्थित अशा मोडून होतात। तर इथे आपलं व्यवस्थित छानपैकी पीठ झालेलं आहे। गुठळ्या मी सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत। तर हे आपण 5 मिनटं असं पेटून घेऊया म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित फर्मेंट होईल। आता हे झाकून मी रात्रभर ठेवलं होतं। हे बघा, इथे पीठ आपलं व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे। वरपर्यंत पीठ आपलं इथे आलेलं आहे। तर हाताने आपण फेटल्यामुळे पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं। इथे आपण मेथीचे दाणे वगैरे काही घातले नाही तरीसुद्धा आपलं पीठ इथे व्यवस्थित फर्मेंट झालं आहे। तर यातलं मी अर्ध पीठ काढून ठेवलेलं आहे।
आता शिल्लक राहिलेल्या पिठात मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला इथे मीठ या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे। आता आपण डोसे काढायला सुरुवात करूया। गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे। पॅन गरम झाल्यावर याला आपण तेल लावून घेऊया। मी एक छोटासा कांदा इथे कट करून घेतला आहे आणि चमच्याला लावून मी असं तेल लावून घेतलं आहे। तर इथे आपण पॅनवर 2 पळी बॅटर घालून घेऊया। मी इथे थोडासा जाडसर डोसा घालून घेतलेला आहे। वर झाकण घालून ठेवलेलं आहे। आता आपण झाकण काढून घेऊया। इथे बघा व्यवस्थित अशी जाळी डोशाला पडलेली आहे। इथे आपण सोडा वगैरे काही घातला नाही। पीठ व्यवस्थित फर्मेंट झाल्यावर आपल्याला सोडा घालायची अजिबात गरज नाही। तर व्यवस्थित असा आपला इथे डोसा बनवून तयार झालेला आहे। कलर पण मस्त आला आहे। हे बघा व्यवस्थित जाळी पडलेली आहे आणि छान मऊ आणि जाळीदार डोसे इथे आपले बनवून तयार झालेले आहेत। तुम्हाला हवा असल्यास यात 1 वाटी तांदूळ सुद्धा तुम्ही भिजवताना घालू शकता। तर आता आपण हा डोसा परतून घेऊया। छान मस्त कलर आलेला आहे बघा। तर तांदूळ न घालता सुद्धा हे डोसे खायला छान लागतात। तर आता आपण राहिलेले सगळे नाचणीचे डोसे काढून घेऊया। तर तुम्ही हे नाचणीचे डोसा तव्यावर घालून अगदी पातळ पेपर डोसासारखे डोसेसुद्धा बनवू शकता। छान लागतात ते सुद्धा। पण इथे मी थोडासा जाडसर डोसा बनवलेला आहे। व्यवस्थित इथे मऊ आणि जाळीदार डोसे आपले बनवून तयार झालेले आहेत ना मस्त। हे बघा तुम्ही या प्रकारे डोसे एकदा नक्कीच ट्राय करून बघा। तर इथे तयार झालेले आहेत आपले मऊ लुसलुशीत जाळीदार नाचणीचे डोसे। हे बघा छान मऊ लुसलुशीत आपले इथे डोसे बनवून तयार झालेले आहेत। तर या बॅटरचे तुम्ही कांदा टोमॅटो वगैरे घालून उत्तप्पम बनवू शकता किंवा थोडंसं जाडसर पीठ ठेवून तुम्ही आप्पेसुद्धा याचे बनवून मुलांना देऊ शकता। तर मुलांना वेगवेगळ्या टिफिनमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही असे हे व्हेरिएशन करू शकता। तर मी हे नाचणीचे डोसे वाटाण्याचा रस्सा चटणी आणि कोशिंबीर दुपारच्या जेवणाला बनवली होती। आहे ना मस्त। चला तर मग या खायला नाचणीचा डोसा आणि झणझणीत अशी वाटाण्याची आमटी। एन्जॉय। आजचा नाचणीचा डोसा आणि चमचमीत आणि झणझणीत असा वाटाण्याचा रस्सा कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा। धन्यवाद।